काळोख. ही गोष्ट ऐकल्यावर काहींना आश्चर्याचा धक्काच बसेल, तर काही जण या गोष्टीला केवळ एक भास म्हणून सोडून देतील. पण एक मात्र नक्की, ही गोष्ट ऐकल्यावर या गोष्टीला तुम्ही कधीच विसरू मात्र शकणार नाहीत. आरती मुंबईत राहणारी एक मॉडर्न विचारांची तरुणी. आरतीला ट्रॅव्हलिंगची खूप आवड होती. ती तिच्या स्कूटीवरून आजवर संपूर्ण महाराष्ट्रभर फिरली होती. सगळी शहरे, उपनगरे, मोठमोठी गावे आणि काही छोटी खेडेगावेही. तिच्या घरूनही तिच्या या छंदाला पाठिंबा मिळत होता, म्हणून ती बिनधास्त होती. काही वेळा तर ती 2-2 दिवस प्रवास करत असे. वाटेत 1-2 ठिकाणी थांबून ती तिचा फोटोग्राफीचाही छंद जोपासत असे. असंच एके दिवशी आरती तिच्या स्कूटीवरून एका खेडेगावाच्या दिशेने निघाली होती. नेहमीप्रमाणे काही ठिकाणी थांबून काही फोटो काढून ती पुढे निघाली होती. हळूहळू संध्याकाळ होऊ लागली आणि काही वेळातच रात्रीचा गडद काळोख झाला. आरतीची स्कूटी ज्या रस्त्यावरून चालली होती त्या रस्त्यावर दूरपर्यंत कोणतीच स्ट्रीट लाईट दिसत नव्हती. परंतु स्कूटीच्या हेडलाईटच्या उजेडामुळे त्या रस्त्यावरचा गडद काळोखा अंधार तिला तितका जाणवत नव्हता. पण त्या रात्री आरतीचं नशीब तिच्या सोबतीला नव्हतं. अचानकच तिची स्कूटी रस्त्यात मधोमधच बंद पडली आणि संपूर्ण रस्ताभर काळोख झाला. अंधाराचा तो काळा कुट्ट रंग क्षणभर तिला घाबरवूनच गेला. एरवी एकटीने जंगल सदृश्य भागात नाईट आऊटला जाणारी आरती आज मात्र फार घाबरली होती. तिने तिची स्कूटी रस्त्याकडेला लावली आणि टॉर्च काढून ती तिच्या गाडीत नेमका काय बिघाड झालाय ते पाहू लागली. बराच वेळ होऊनही आरतीची गाडी सुरू व्हायचं नावच घेत नव्हती. त्यात विशेष म्हणजे त्या रस्त्यावरून एवढ्या वेळेत एकही गाडी गेली नव्हती. तिने तिचा मोबाईल काढला आणि ती तिच्या वडिलांना फोन करू लागली. तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिच्या मोबाईलला रेंजच नव्हती. आरतीने तिचा हात डोक्यावर ठेवला. आता काय करायचं या काळजीतच तिने दूरवर पाहिलं. तिथे तिला दूरवर एक लाईट दिसली. कदाचित तिथे एखादं गॅरेज किंवा एखादं दुकान किंवा एखादं घर असेल. या विचाराने आरतीच्या जीवात जीव आला. स्कूटी रस्त्याकडेलाच लॉक करून आरती त्या लाईटीच्या दिशेने चालत निघाली. तो रस्ता संपूर्ण निर्मनुष्य आणि सुमसाम होता. रात्रीच्या वेळी तिथे काही प्रसंग घडला जरी असता तरी त्यातून वाचवायला तिथे कोणीच उपलब्ध नव्हतं. तिथे भीती ही जंगली जनावरांपासूनचीही होती आणि जनावरांची मनं घेऊन वावरणाऱ्या त्या माणसांचीही. आधार होता तो फक्त त्या दूरवर पेटणाऱ्या लाईटीचा. पण आरती जेव्हा त्या दिव्याजवळ पोहोचली तेव्हा तिला तिथे एक बस थांबा असल्याचं दिसलं. तिथे ना कोणते कर्मचारी होते ना कोणती दुकानं. तिथे अंधारात एकटीनेच रात्र घालवायची ही जरा विचार करण्याची बाब होती. आरतीच्या मनात हे सगळे विचार फिरतच होते तेव्हा तिला तिथून कुचका घाणेरडा वास येऊ लागला. तिची नजर खाली गेली. तिने पाहिले तिथे कोणीतरी म्हातारा झोपला होता. त्याने त्याच्या अंगाभोवती 2 भाज्यांच्या रिकाम्या गोण्या अंथरल्या होत्या आणि त्याच्या शरीरातून तीव्र घाणेरडा दुर्गंध येत होता. आता तर तिथे थांबायचा काहीच विषय नव्हता. आरतीने मनाशीच ठरवलं, आता या रस्त्याने पुढे चालत राहायचं. हा रस्ता आपल्याला कुठे ना कुठे एखाद्या हॉटेल किंवा एखाद्या टेलिफोन बूथ पर्यंत तरी नक्कीच पोहोचवणार. या विचाराने आरती त्या रस्त्यानेच पुढे चालत राहिली. रस्त्याने चालत असताना तिची नजर आपोआपच रस्त्याकडेला वाढलेल्या झाडीकडे जायची. आजूबाजूच्या झाडीतून वाऱ्याची एखादी झुळूक पानांचा सळसळ आवाज करून जायची. तसं आरतीच्या छातीत धस्स व्हायचं. कधी उगाचच तिला झाडीतून कोणीतरी तिच्याकडे पाहत असल्यासारखे विचित्र भास व्हायचे आणि तिचं अंग शहारून जायचं. पण ती हिंमत हरली नाही. ती तशीच पुढे चालत राहिली. तेवढ्या तिला तिच्या कानांवर कोणाच्या तरी बोलण्याचे आवाज ऐकू आले. आरती जागीच थांबली. तिने पाठी वळून पाहिले तर लांबून तिला तिच्या पाठून कोणीतरी येताना दिसले. या अंधाऱ्या भयान रस्त्यात कोणाची तरी साथ लाभणे हा एक विचारच मनाला बळ देणारा होता. तिला थोडंसं हायसं वाटलं.
ती रस्त्यातच उभी राहून त्यांच्या जवळ येण्याची वाट पाहू लागली. ती माणसं जसजशी जवळ येऊ लागली तसतशी आरतीच्या मनात एक वेगळीच भीती घर करू लागली. पाठून येत असलेली ती चारही तरुण मुलं होती. त्यातील दोघांच्या हातात तर दारूच्या बाटल्या होत्या. ती आरतीकडेच पाहत काहीतरी खुणावत विचित्र हावभाव करत हसत होते. रात्रीच्या काळोखाच्या भीतीमुळे आरती तिथे थांबली होती खरी, पण तिच्या पाठून येणारं ते संकट त्या काळोखापेक्षाही फार भयंकर होतं आणि आरतीला तेव्हा त्याची जराही जाणीव झाली नव्हती. पण त्या मुलांच्या वागण्यातून तिला त्याचा जेव्हा अंदाज आला तेव्हा मात्र तिचं संपूर्ण अंग भीतीने शहारून गेलं. ती चार मुलं आता वेगळी झाली होती. 2 मुलं रस्त्याच्या मधून चालत होती तर 2 मुलं रस्त्याच्या दोन्ही कडेनी त्या झाडीतून स्वतःला लपवत वेगात चालत होती. आरतीनेही तिचा चालण्याचा वेग आता वाढवला होता. तिच्या कपाळावरून घामाचे थेंब उघळत गालावरून खाली पडत होते. आरतीने एकदा पाठी वळून पाहिले आणि तिचं हृदय भीतीने जोरजोरात धडधडू लागलं. रस्त्यातून मधोमध चालणारी मुलं तर तिच्यापासून बरीच लांब होती, पण रस्त्याकडेने लपत येणारी दोन्ही मुलं आरतीपासून फक्त 10-12 फुटांवर आली होती. आरती ओरडली आणि ती सरळ तिथून धावत सुटली. भयानक बाब म्हणजे जेव्हा तिने पाठी वळून पाहिले तेव्हा ती चारही मुलं अतिशय वेगात तिच्या पाठून धावत येत होती. त्यांचे ते एकत्र विचित्र भयंकर आवाजातील हसणे कोणालाही धडकी भरवून गेले असते. आरती जितक्या वेगात होईल तितक्या वेगात धावत होती, पण ती पाठून येणारी मुलंही दारूच्या धुंदीत जरी असली तरी तितक्याच वेगात आरतीचा पाठलाग करत होती. तेवढ्यातच आरतीचं चप्पल तुटलं आणि ती रस्त्यातच खाली पडली. आता मात्र आरती त्या मुलांच्या तावडीत पूर्णपणे अडकली गेली होती. ती चारही मुलं धापा टाकत आरतीजवळ येऊन पोहोचली. त्यातील कोणी स्वतःच्या शर्टाचं बटन उघडत होतं तर कोणी स्वतःच्या ओठावरून हात फिरवून त्याची वासनेच्या इच्छेने गळणारी लाळ पुसत होतं. चौघांचेही डोळे त्या मुलीच्या शरीराकडे त्यांची घाणेरडी नजर फिरवत होते. आरती कशीबशी त्या जागेवर हात जोडून त्या तरुणांना रडत विनवणी करू लागली. त्यांच्या मनात कसले विचार होते हे तिने आधीच ओळखले होते. पण अचानकच ती मुलं रस्त्याकडीला थोडं आश्चर्याने पाहू लागली. तिथे एक लाईटीचा खांबा होता. ते एकमेकांकडे पाहून काहीतरी कुजबुजू लागले. तसं आरतीने त्या दिशेने पाहिले आणि आरतीला आश्चर्याचा धक्काच बसला. तिथे तोच मगाचाच बस थांबा होता. आश्चर्य होतं, आरती तर तिथून सरळ पुढे गेली होती, पण मग तो बस थांबा आरती पुन्हा त्या बस थांब्यापर्यंत कशी पोहोचली होती? तोच आरतीच्या खांद्यावर त्या तरुणातीलच एकाचा हात पडला. तसा आरतीने स्वतःच्या शरीराला झटका देत तो हात बाजूला हटवला आणि आरती 2 पावलं लांब झाली. हे बघा, माझ्याकडे काही पैसे आहेत, ते घ्या आणि मला एकटीला सोडा, आरती थोड्या कापऱ्या आवाजात म्हणाली. तसं त्या मुलांनी एकमेकांकडे पाहिले. त्यातील एक जरा पुढे येत आरतीला म्हणाला, चालेल, तुझ्याकडे जितके पैसे आहेत ते सगळे मला दे, आम्ही सोडून देऊ तुला. अरे पण, त्यातीलच दुसरा तरुण पहिल्या तरुणाला उद्देशून बोलला, पण त्याने एक हात वर नेत त्याला गप्प राहायला सांगितले. आरतीच्या थोडा जीवात जीव आला. तिने तिच्या जीन्सच्या पॅन्टीच्या खिशातून जितके होते तितके सगळे पैसे बाहेर काढले आणि ते त्या तरुणाच्या हातावर टेकवत ती म्हणाली, हे बघा, हे इतकेच पैसे आहेत माझ्याजवळ, ही चैनही तुम्ही घ्या. असं बोलत आरतीने तिच्या गळ्यातील चैनही त्या तरुणाच्या हातावर ठेवली. ते सगळं घेऊन ते तिथून चालू पडले. तसं आरतीला जरा हायसं वाटलं, पण ती ढसाढसा रडत तिथे खाली जमिनीवरच बसली. तोच तिला चपलांचे आवाज ऐकू आले. तिने तिची नजर वर करून पाहिली आणि ती घाबरून बसल्या बसल्याच धडपडली. ते चारही तरुण पुन्हा तिथे तिच्या जवळ येऊन उभे राहिले होते. काय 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 झालं? तुम्ही परत का आला इथे? तुम्हाला हवे तसे मी माझ्याकडचे सगळे पैसे, सोन्याची चैनही तुम्हाला काढून दिली. आता का आलात तुम्ही परत? आरती रडत रडतच म्हणाली. तसा तोच पैसे घेणारा तरुण बोलला, तू पैसे दिले ते खरं आहे,
पण आम्हाला वाटतं तुझ्याकडे अजूनही काही पैसे आहेत. आम्ही एक काम करतो, आम्ही सगळेजण एक एक करून तुझी नीट झडती घेतो. तुला डोक्यापासून ते पायापर्यंत नीट तपासतो आणि काही नाहीच मिळालं तर मग इथून परत निघून जातो. तशी आरती हात जोडून रडू लागली, पण ते चारही तरुण मात्र विक्षिप्त आवाजात जोरजोरात हसू लागले. आरती तिथून उठली आणि कशीबशी रडत रडत त्या झोपलेल्या म्हाताऱ्याजवळ आली. बाबा, बाबा मला वाचवा, ती मुलं. काही वेळापूर्वी ज्या म्हाताऱ्याला घाबरून आरती तिथून निघून गेली होती, आता ती त्याच म्हाताऱ्याला हात लावून जाग करत होती. आरती अंधारात तिथे नेमकं काय करते याची जाणीव नसलेली ती तरुण मुलं मात्र तिच्या अजून जवळ चालत गेली. तेवढ्यातच तो म्हातारा स्वतःवर पांघरलेली भाज्यांची गोण बाजूला करत उठून बसला. त्याने एक वेळ त्या मुलांकडे त्याच्या गूढ नजरेने पाहिले. तशी ती मुलं एखादं भूत पाहिल्यासारखी जागीच थांबली. ती डोळे चोळून त्या म्हाताऱ्याकडे पाहू लागली. त्यांना त्याचं तोंड संपूर्ण रक्ताने माखलेलं दिसू लागलं. रक्त, रक्त, भूत, भूत असं काहीसं विचित्र ओरडत आरतीकडचे घेतलेले पैसे आणि सोन्याची चैन रस्त्यातच फेकून ती मुलं तिथून पळत सुटली. बराच वेळ रस्त्यावर फेकलेल्या नोटा ह्या वाऱ्यासोबत इथून तिथे उडत राहिल्या. पण आरती मात्र त्या वृद्ध माणसापासून लांब झाली नाही. त्या माणसातून येणाऱ्या त्या कुजक्या उग्रवासाचाही तिला आता विसर पडला होता. काही वेळाने ती मुलं तिथून निघून गेल्याची खात्री पडताच आरतीने रस्त्यावर पडलेली चैन आणि पैसे उचलले. तिने ते सगळे पैसे आणि सोन्याची चैन त्या म्हाताऱ्याच्या खिशात टाकली. ती रात्रभर त्या वृद्ध माणसाच्या बाजूलाच बसून जागी राहिली. भीतीमुळे एका मिनिटासाठीही तिने तिचे डोळे बंद केले नाही. पहाट होताच त्या रस्त्यावर हळूहळू वाहनांची ये-जा सुरू झाली. बस थांब्याजवळ माणसं येऊ लागली. आता तिथून निघण्याची वेळ झाली होती. म्हणून शेवटचा निरोप घ्यायला म्हणून तिने त्या आजोबांकडे पाहिले आणि तिचा श्वास रोखलाच गेला. तिथे तो म्हातारा कुठेच नव्हता. आरती उठून उभी राहिली. तिने इथे तिथे पाहिले तर तो तिला तिथे आसपासही कुठेच दिसला नाही. तिथे बाजूला फक्त भाजीच्या 2 रिकाम्या गोणी पडलेल्या होत्या. त्यातून कुजलेल्या भाज्यांचा दुर्गंध येत होता. आरतीने त्या वृद्धाला दिलेले पैसे आणि चैन त्याच गोणीत ठेवलेली होते. तिथे समोरच एक माणूस नुकताच चहाची टपरी उघडत होता. आरती धावत त्या टपरी जवळ गेली आणि ती त्याला त्या म्हाताऱ्याबद्दल विचारू लागली. अहो, तुम्ही एका वृद्धाला इथे पाहिले का? त्याने तिला त्या माणसाचं वर्णन विचारलं. तिने ते जसंच्या तसं त्या चहावाल्याला सांगितलं. अहो ताई, तिथे त्या खांबावर एक मिसिंगचा फोटो लावलेला आहे. तो माणूस तसाच दिसत होता का? चहावाल्याचं बोलणं ऐकून आरती धावत त्या खांब्यावर लावलेला फोटो पाहायला गेली आणि तिला आनंदाचा सुखद धक्काच बसला. तिथे मिसिंग म्हणून ज्या वृद्धाचा फोटो लावलेला होता हा तोच म्हातारा होता. तशी आरती धावत पुन्हा एकदा त्या चहाच्या टपरीजवळ आली. अहो दादा, आनंदाची बातमी आहे. अहो ते आजोबा, ते काल रात्रभर इथे माझ्या सोबतच बसून होते. ते तेच होते. आपल्याला त्यांच्या घरच्यांना लवकरात लवकर हे कळवायला हवं. ते अजूनही इथेच कुठेतरी असणार. आरतीचं हे बोलणं ऐकून तो चहाच्या टपरीवाला आरतीकडे पाहतच राहिला. अहो, असे का पाहताय तुम्ही? मी खरंच त्या आजोबांना इथे पाहिलंय. आपल्याला फोन करायला हवा, पण माझ्या फोनला नेटवर्कच पकडत नाही. ताई, त्याचा आता काहीच उपयोग होणार नाही. उपयोग नाही म्हणजे ते आजोबा गेल्या वर्षीच मरण पावले आहेत. पण तुम्ही एकट्या नाहीत ज्यांना मेल्यावरही त्यांचं भूत दिसलं. इथे अनेकांना हा अनुभव आला आहे. एवढंच नाही तर म्हणूनच त्या रस्त्यावरून रात्रीचं कोणी फिरकतही नाही. तुम्ही रात्रभर इथे त्यांच्या सोबत बसून होता. मग तुम्हाला काही विचित्र नाही का जाणवलं? टपरीवाल्याचं ते बोलणं ऐकून रात्रीचा सर्व प्रसंग आरतीच्या पुन्हा एकदा डोळ्यासमोरून गेला. ते गुंड मागे लागल्यावर बस थांब्यापासून लांब धावत गेलेली आरती ती पुन्हा एकदा बस थांब्याजवळ कशी आली होती. तिथे त्या वृद्धाला पाहून रक्त, रक्त, भूत, भूत
असे विचित्र ओरडत पैसे आणि सोन्याची चैन तिथेच टाकून पळणारी ती मुले, त्यांना नेमकं तिथे काय दिसले होते? आरती या सगळ्याचा विचार करत तिथून एक एक हळूवार पावलं टाकत निघून गेली. भूतांचं अस्तित्व घाणीजवळ आणि कचऱ्याजवळ असतं हे खरंच आहे, पण त्यांचा भटकणारा आत्मा हा नेहमी वाईटच असतो असं नाही. तुम्ही ऐकलेला आरतीचा, त्या काळोख्या रात्री अनुभवलेला हा संपूर्ण किस्सा आणि ही घटना एका सत्य घटनेवर आधारित होती. त्यामुळे इथे त्या मुलीचं नाव हे काल्पनिक वापरून त्या परिसराचा, त्या ठिकाणाचा उल्लेख इथे मुद्दामून टाळण्यात आला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.